कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। मालवण बसस्थानकाच्या जुन्या इमारतीमधील साहित्य नवीन इमारतीमध्ये हलवून जुनी इमारत पाडण्याची सूचना आमदार निलेश राणे यांनी केली होती। त्यानुसार जुनी इमारत पाडण्याचे काम सुरू करण्यात आले। काही दिवसांपूर्वी मालवण बसस्थानकाच्या जुन्या इमारतीच्या स्लॅबचा काही भाग एका महिलेच्या डोक्यावर पडला होता। यात संबंधित महिला गंभीर जखमी झाली होती। याची माहिती घेत आमदार निलेश राणे यांनी एसटीच्या अधिकाऱ्यांसह जुन्या आणि नव्या इमारतीची पाहणी केली होती। नवीन इमारतीचं काम पूर्ण झालं असून जुन्या इमारतीमधील साहित्य नवीन इमारतीमध्ये हलवण्यात यावं, तसेच प्रवासी वर्गाला नवीन इमारतीमध्ये बसण्यास सांगण्यात यावं अशी सूचना आमदार निलेश राणे यांनी अधिकाऱ्यांना केल्या होत्या। त्यानुसारच 2 दिवसांपूर्वी जुन्या इमारतीमधील साहित्य नवीन इमारतीमध्ये हलवण्यात आलं। त्यानंतर जेसीबीच्या सहाय्यानं जुनी इमारत पाडण्याचं काम सुरू झालंय। जुनी इमारत पाडल्यानंतर नवीन इमारतीचं अधिकृत उद्घाटन होणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।